नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण प्रकरण पहिले यातील परिमाणांचा अभ्यास करत आहोत। त्यामध्ये बहुध्रुवीयता आणि प्रादेशिकतावाद या परिमाणांचा आढावा घेत आहोत। त्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो, आपण परवाच्या तासाला बहुध्रुवीयता म्हणजे काय आणि बहुध्रुवीयतेच्या बाबतीत जगाची वाटचाल कशी झालेली या घटकाचा आढावा घेतलेला आहे। त्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती का शीत युद्धानंतर द्विध्रुवीय व्यवस्था जगाची झाली, त्यानंतर सोव्हिएत युनियनचं विघटन झालं, अमेरिका एकच एक महासत्ता राहिली म्हणून जगाची एकध्रुवीयतेकडे वाटचाल झालेली आपल्या लक्षात येते। परंतु ही वाटचाल किंवा अशा प्रकारची एकध्रुवीयता परिस्थिती फार काळ टिकून राहिली नाही। याचं कारण असे की आशिया आणि आफ्रिका खंडातील जे काही नवस्वतंत्र देश होते यांनी सुद्धा आर्थिक, लष्करी, तांत्रिक क्षेत्रामध्ये आपली प्रगती करण्यास सुरुवात केली आणि त्यामुळे जो कुठेतरी आशिया आफ्रिका खंडातील वसाहतवादी देश होते ते सुद्धा आज महासत्ताच्या जवळपास येऊन पोहोचलेले। उदाहरणार्थ आपल्याला माहिती, चीन असेल, जपान असेल, भारत असेल, या तिन्ही देशांचे सामर्थ्य आज मोठ्या प्रमाणात झाले। त्यामुळे एक आशिया खंडाने सुद्धा अमेरिकेला एक आव्हान दिलेलं आहे। याबरोबर युरोपियन युनियनचं आव्हान आपण बघितलेलं आहे, रशियाने दिलेलं आव्हान, कारण रशियामध्ये सुद्धा ऊर्जा क्षेत्रामध्ये किंवा इतर क्षेत्रामध्ये लष्करी तांत्रिक क्षेत्रामध्ये रशिया सुद्धा अग्रणी आहे। त्यामुळे एकंदरीत जगाची वाटचाल बहुध्रुवीयतेकडे होताना आपल्याला पाहावयास मिळते। याबरोबरच वेगवेगळ्या प्रादेशिक संघटनांचा उदय झाला, त्यामध्ये ओपेक सारखी संघटना असेल, युरोपियन युनियन असेल, सार्क परिषद असेल, आशियन संघटना असेल, बिम्स्टेक असेल, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या संघटना प्रादेशिक उदयास येऊ लागल्या आणि त्या आपापल्या पातळीवरती आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक, लष्करी, तांत्रिक यामध्ये प्रगती करू लागल्या आणि अशा बहुध्रुवीयतेकडे अशा पद्धतीने वाटचाल होत गेली आणि या गोष्टीमुळे अमेरिकेच्या एकध्रुवीय व्यवस्थेला तडा गेला असं आपल्याला सांगता येईल। यामध्ये आपण प्रादेशिकतावाद या घटकाचा आता आढावा घेणार आहोत। प्रादेशिकतावाद म्हणजे नेमके काय, तर एखाद्या भौगोलिक क्षेत्रातील राष्ट्र ज्यावेळेस प्रादेशिक संघटना तयार करतात त्यावेळेस आपले राष्ट्रही एकत्रितपणे साध्य करण्यासाठी प्रयत्नशील असतात। जसं व्यक्तिहित असतं तसंच राष्ट्रहित सुद्धा असतं, ज्याला आपण नॅशनल इंटरेस्ट असं म्हणतो। म्हणजे भारताचं परराष्ट्र धोरण जे आहे ते कशावरनं ठरलं जातं, तर भारताचे स्वतःचे राष्ट्रीय हितसंबंध काय त्यानुसार आपण इतर देशांशी आपली फॉरेन पॉलिसी ठरवत असतो। त्यामुळे राष्ट्रहित एकत्रितपणे साध्य करण्यासाठी हे गट तयार झालेले असतात। कदाचित हे गट प्रादेशिकतेवरती आधारित असतात आणि अशा गटांमध्ये स्वतंत्र अशा प्रकारची अस्मिता जोपासण्याची एक त्यांच्यामध्ये प्रेरणा असते, भावना असते असं आपल्याला म्हणता येईल। अशा प्रकारच्या संकल्पनेला प्रादेशिकतावाद असं म्हणता येईल। प्रादेशिकतावादामध्ये भौगोलिक जवळीकता ही अत्यंत महत्त्वाची असते। याबरोबर केवळ भौगोलिक प्रदेशामुळेच प्रादेशिक गट तयार होतात असं नाही, तर दळणवळण असेल, ऊर्जा असेल, आरोग्य असेल इत्यादी बाबींच्या संदर्भामध्ये सुद्धा अशा प्रकारे अनेक राष्ट्र एकत्र येऊन अशा प्रकारे आपला एक संघ किंवा संघटना निर्माण करत असतात। अशा प्रकारच्या संघटनांना प्रादेशिक संघटना असं सुद्धा म्हटलं जातं। अशा संघटना तयार होण्यासाठी राजकीय संवाद अत्यंत महत्त्वाचा असतो। राजकीय संवादातून अशा प्रकारे जगातील वेगवेगळे राष्ट्र एकत्रित येतात आणि आपल्या संघटना निर्माण करतात। त्याच्यामध्ये आपल्याला अनेक उदाहरण सांगते, जसं की युरोपियन युनियन असेल, आशियन संघटना असेल, ओपेक संघटना असेल, सार्क परिषद असेल, अशा अनेक संघटनांची उदाहरणं आपल्याला देता येतील। तर प्रादेशिकतावादामध्ये आंतरराष्ट्रीय संबंधाचा त्या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा घटक असतो की आंतरराष्ट्रीय संबंध प्रस्थापित करत असताना ती प्रादेशिक संघटना जागतिक पातळीवरती प्रभाव, लष्करी असेल, आर्थिक असेल, वेगवेगळ्या माध्यमातून कशी पाडेल त्यावरती सुद्धा त्या प्रादेशिक संघटनेला महत्त्व प्राप्त होत असतं। त्यामुळे भौगोलिक तत्वावर किंवा राजकीय, वैचारिक, आर्थिक इत्यादी घटकांवर आधारलेल्या अशा प्रकारच्या प्रादेशिक संघटना निर्माण झालेल्या आपल्याला पाहावयास मिळतात। जनरली ह्या भौगोलिक किंवा अशा प्रकारच्या प्रादेशिक संघटनांचं मुख्य उद्देश जो असतो तो म्हणजे काही वेळेस काही व्यावहारिक
बाबी समोर ठेवून एकत्रित आलेले असतात तर काही वेळेस काही संसाधनांच्या संदर्भातल्या बाबी लक्षात ठेवून जसे की ओपेक संघटना ही जी काही नैसर्गिक साधन संपत्ती तेल उत्पादन असणारे अशा प्रकार तेल उत्पादक देश ते एकत्रित येऊन त्या पद्धतीने जी संघटना उदयास आलेली आपल्याला पाहावयास मिळते. ह्या संघटना ज्यावेळेस विकासाकडे जातात त्यावेळेस त्यामध्ये दळणवळण असेल, संपर्क व्यवस्था असेल, ऊर्जा सुलभता असेल, आरोग्य व्यवस्था असेल इत्यादी घटकांचा सुद्धा समावेश झालेला आपल्याला पाहावयास मिळतो. मात्र ह्या ज्या प्रादेशिक संघटना निर्माण होत असतात त्यामध्ये समान विचारसरणी आवश्यक आहे. ज्यावेळेस समान विचाराचे लोक असतात त्यावेळेस त्यांच्यामध्ये लवकर एकजिनसीपणा निर्माण होतो. ज्यावेळेस अशा प्रकारे वेगवेगळ्या विचारांचे लोक असतात त्यांच्यामध्ये एकजिनसीपणा तयार होत नाही. जसं आपण व्यक्तिगत पातळीवरती हे उदाहरण देतो तसेच राष्ट्रीय पातळीवरती सुद्धा राष्ट्रांचे हितसंबंध समान असणे, विचार समान असणे असे राष्ट्र लवकर मित्र बनतात. परंतु ज्यावेळेस राष्ट्रांची विचार प्रणाली भिन्न भिन्न असेल त्यावेळेस त्यांच्यामध्ये एकजिनसीपणा निर्माण होत नाही आणि म्हणून समान विचारसरणी किंवा आर्थिक हितसंबंध असणारे गट लवकर एकत्रित येतात असं आपल्याला म्हणता येईल. साधारणतः 1940 ते 1950 दरम्यान अशा प्रकारे प्रादेशिक वादाने झोंब घेतलेला आपल्याला पाहावयास मिळतो. आशिया आणि आफ्रिका खंडातील ज्या देशांनी अशा प्रकारची प्रादेशिक संघटना निर्माण करण्याचा प्रयत्न केला त्यामध्ये राजकीय चर्चांवर आधारित अशा प्रकारे त्या प्रादेशिक संघटना निर्माण झाल्या असं आपल्याला म्हणता येईल. परंतु ॲट दॅट टाइम युरोपमध्ये मात्र वेगळी परिस्थिती होती. युरोपने आर्थिक समन्वयाकडे लक्ष केंद्रित केलं आणि त्यानुसार युरोपमध्ये युरोपियन कोळसा आणि पोलाद समुदाय असेल, युरोपियन आर्थिक समुदाय असेल, युरोपियन अणुऊर्जा समुदाय असेल अशा प्रकारच्या वेगवेगळ्या प्रादेशिक संघटना निर्माण झालेल्या आपल्याला पाहावयास मिळतात. साधारणतः 1960 सुमारात सुद्धा वेगवेगळ्या अशा प्रकारच्या प्रादेशिक सहकार्याच्या तत्वावर आधारित संघटना उदयास आल्या. त्यामध्ये आशियामध्ये असणारी आशियनची स्थापना ही 1967 झालेली आहे हे आपल्याला माहिती आहे. 1960 सुद्धा काही आर्थिक निकषावरती अशा प्रकारे प्रादेशिक संघटना उदयास आलेला इतिहास आपल्याला माहीत आहे. तर काही संघटना ह्या संरक्षणाचा मुद्दा लक्षात घेऊन किंवा त्या हेतूवर आधारित निर्माण झालेल्या उदाहरणार्थ नाटो सारखी संघटना त्यानुसार तयार झालेली आहे असं आपल्याला म्हणता येईल. एकंदरीत शीतयुद्धोत्तर काळात प्रादेशिक संघटनांनी व्यापारावरही लक्ष केंद्रित केले त्याबरोबर शीतयुद्धानंतर शांतता, आरोग्य, दळणवळण, वेगवेगळ्या सामाजिक आणि मानवतावादी प्रश्न यावर आधारित सुद्धा अशा प्रकारच्या प्रादेशिक संघटना निर्माण झालेल्या आहेत. मागील व्हिडिओमध्ये आपण युरोपियन युनियन किंवा बहुद्रव्यतेकडे वाटचाल असताना युरोपियन युनियनचा एक थोडासा परामर्श घेतलेला किंवा त्यावेळेस ती एक संकल्पना आलेली होती. त्यावेळेस ती आपण काय विस्ताराने बघितलेली नव्हती. परंतु युरोपियन युनियन ही का निर्माण झाली तर दुसऱ्या महायुद्धानंतर आपल्याला माहिती पहिले महायुद्ध आणि दुसरे महायुद्ध युरोप खंडामध्ये झाले. त्यानंतर दुसऱ्या महायुद्धानंतर जगाची दोन ध्रुवांमध्ये विभागणी झाली. त्यामध्ये अमेरिकेच्या नेतृत्वाखाली भांडवलशाही असणारा अशा प्रकारचा पश्चिम युरोप तर पूर्व युरोप हा साम्यवादी आणि रशियाच्या नेतृत्वाखाली निर्माण झाला. म्हणजेच युरोपची पूर्व आणि पश्चिम अशा प्रकारची विभागणी झाली. त्यामुळे काय झालं का युरोप खंडामध्ये अंतर्गत बंडाळी यादवी पहिले महायुद्ध दुसरं महायुद्ध त्यामुळे सातत्याने अस्थिरतेचं वातावरण होतं. या अस्थिरतेतून कुठेतरी स्थिरता निर्माण व्हावी या उद्देशाने आर्थिक सहकार्य दृढ करण्यासाठी अशा प्रकारे युरोपियन संघाची निर्मिती झाली असं आपल्याला म्हणता येईल. त्या देशांना एकमेकांनी व्यापाराच्या निमित्ताने एकत्रित यावे अशा प्रकारची एक भावना निर्माण झाली. त्यातून युरोपियन संघ निर्माण झाला. अर्थात व्यापारी संकल्पना समोर गाठली. व्यापाराच्या दृष्टिकोनातून ज्यावेळेस एक राष्ट्र दुसऱ्या राष्ट्राशी समझौता करेल त्यावेळेस त्यांच्यातील आपापसातील असणारे संघर्ष निश्चित कमी होईल असा त्यामागचा हेतू होता असं आपल्याला म्हणता येईल. त्यानुसार 1973 एक करार केला गेला आणि युरोपियन संसदेची निर्मिती त्या ठिकाणी केली गेली. 1980 दशकामध्ये सुद्धा युरोपियन संघाची एक बाजारपेठ निर्माण केली गेली. त्याला युरोपियन बाजार असं म्हटलं गेलं. ह्या युरोपियन बाजारचा मूळ उद्देश जो होता की आर्थिक क्षेत्रामध्ये
वाटचाल करणे आणि एकच एक अशा प्रकारचं चलन वापरणे आणि आजही आपल्याला माहिती युरोपियन बाजारामध्ये जे काही 28 देश आहेत त्यापैकी 19 देशांचं युरो हे एक चलन आहे आणि हे युरोपियन युनियन विकसित होण्यामध्ये जे काही प्रक्रिया घडली त्यामध्ये 7 फेब्रुवारी 1982 रोजी मास्त्रिक्त येथे एक करार केला गेला आणि त्यातून युरोपियन संघाची निर्मिती केली. अर्थात या युरोपियन संघाच्या निर्मितीमुळे जो काही त्यांनी चलन स्वीकारलं युरो हा अमेरिकन डॉलर पुढील आजच्या काळात आव्हान ठरलेला आहे. म्हणजेच काय अमेरिकेच्या डॉलरपेक्षा युरोची किंमत आजही जर आपण बघितलं मोठ्या जास्तीची आहे. म्हणजे पाऊंड नंतर युरो युरो नंतर डॉलर अशा प्रकारची एक आर्थिक रचना आहे आणि यामुळे अमेरिकेच्या आव्हानाला अमेरिकेच्या ताकदीला युरोपियन युनियनकडून एक मोठं आव्हान मिळालं असं म्हणता येईल आणि त्यामुळे 28 पैकी 19 देशांनी जे काही युरो हे चलन स्वीकारले गेलं अशा प्रकारच्या सर्व युरो प्रणित देशांना युरो झोन असं पण म्हटलं जात असतं असं आपल्याला म्हणता येईल. याबरोबर त्यांची एक दुसरी महत्त्वाची कामगिरी आहे युरोपियन संघाची ती म्हणजे शेंगेन प्रदेशाची निर्मिती केली गेली. आता शेंगेन करार जो झाला तो 1985 मध्ये झाला. यामध्ये फ्रान्स असेल जर्मनी असेल बेल्जियम लेक्झिबर्ग आणि नेदरलँड अशा 5 देशांनी एकत्रित येऊन अशा प्रकारचा शेंगेन करार केला गेला. हा जो लेक्झबर्ग देशातील शेंगेन हे छोटं गाव आहे खेडेगाव आहे त्या खेडेगावामध्ये हा करार केला गेला आणि त्या करारातून या समूहामध्ये सहभागी असणाऱ्या सर्व देशांना एकच एक व्हिसा म्हणून मान्य करण्यात आला आणि आजही आपण जर शेंगेन व्हिसा प्राप्त केला तर युरोप खंडातील या शेंगेनच्या सदस्य देशांमध्ये आपल्याला कुठल्याही चौकशीला सामोरे जावं लागत नाही आणि कुठलीही चौकशी न होता आपण या प्रदेशामध्ये मुक्तपणे संचार करू शकतो अशा प्रकारची एक रचना त्या ठिकाणी केलेली. त्यामुळे काय झालं ह्या प्रदेशातील आर्थिक वृद्धी झाली जे पर्यटन विकास झाला हॉटेलिंग व्यवसाय वाढला आणि त्यामुळे युरोप खंडाला अशा पद्धतीने अर्थार्जन वाढल्यामुळे लष्करी आणि इतर क्षेत्रामध्ये सुद्धा ताकद वाढलेली आपल्याला पाहावस मिळते. त्यामुळे सुद्धा अमेरिकेच्या ताकदीला एक मोठा आव्हान मिळालं असं आपल्याला म्हणता येईल. यामध्येच आपल्याला शेंगेन व्हिसा अशा प्रकारची टीप विचारली जाऊ शकते. आताच मी तुम्हाला सांगितलं की लेक्झबर्ग या राष्ट्रामध्ये एक छोटंसं शेंगेन गाव आहे त्या ठिकाणी हा करार केला गेला आणि त्या ठिकाणी ह्या प्रदेशामध्ये जवळजवळ 26 देशांमध्ये आपल्याला प्रवास करण्यासाठी संचार करण्यासाठी जो व्हिसा प्राप्त होतो त्याला शेंगेन व्हिसा असं म्हटलं जातं आणि या व्हिसामुळे सुद्धा एक वेगळं महत्त्व या युरोपियन युनियनचं वाढलेलं आपल्याला पाहावस मिळतं. अशा पद्धतीने आजच्या पाठामध्ये आपण फक्त युरोपियन युनियनच्या बाबतीतच आढावा घेणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जी काय पुढची प्रादेशिक संघटना आहे ती म्हणजे 7 संघटना तिचा आढावा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊ. धन्यवाद.